नमस्कार. डबल इंजिनच्या सरकारमुळे महाराष्ट्रात प्रचंड विकास झाला आहे आणि आता सुद्धा मोठ्या प्रमाणात सगळीकडे विकास कामं सुरू असल्याचा मोठा दावा काल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मुंबईत एका कार्यक्रमात बोलताना केला. हे लोक ज्या राज्यांमध्ये एखाद्या कार्यक्रमासाठी जाणार असतात तिथे आता नेमकं खरं काय घडतंय त्याची पूर्वकल्पना घेऊन का बरं बोलत नसतील? ती घेतली असती अमित शहांनी तर महाराष्ट्राची आणि मुंबईची सुद्धा खरी परिस्थिती आता नेमकी काय आहे त्याची कल्पना त्यांना आली असती आणि मग ते असं काहीतरी वायफळ बोलण्यासाठी धजावू शकले नसते अजिबात. सरकारी कामं करणाऱ्या ठेकेदारांना मागच्या जवळपास वर्षभरापासून त्यांच्या कोणत्याच कामांची बिलं इथं दिली जात नाही आहेत, कारण अन्य सगळ्या विभागांच्या पैशाप्रमाणेच यांच्या वाट्याचा सगळा पैसा सुद्धा जातोय सगळ्या लाडक्या बहिणींकडे. तब्बल 1 लाख कोटी रुपयांच्या घरात या कॉन्ट्रॅक्टर मंडळींची बिलं थकलेली आहेत. बरं, याच्यामध्ये आहेत कोण? तर रस्ते बांधणी आणि दुरुस्त करणारे सामान्य ठेकेदार, सरकारी इमारतींची बांधणी आणि दुरुस्त करणारे ठेकेदार, अशा प्रकारची कामं करणारे सगळे कॉन्ट्रॅक्टर. वर्षभर बिलं मिळत नसल्यामुळे ते प्रचंड घाईकुतीला आलेत. आंदोलनं वगैरे सगळं करून झालं पण सरकार दाद देत नाही. शेवटी काल त्यापैकी एका ठेकेदारानं थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाहनाच्या ताफ्यामध्ये घुसून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यापूर्वी साधारण एक 20-25 दिवस आधी विदर्भात एका शेतकऱ्यानं स्वतःच सरण रचलं, स्वतःची चिता रचली आणि त्यावर तो जाऊन बसला आणि त्या चितेला आग लावून घेतली. कर्जामुळं त्याचं जगणं प्रचंड मुश्किल झालेलं होतं. तीच परिस्थिती कर्जाची सेम 4-5 दिवसांपूर्वी मराठवाड्यातल्या एका शेतकऱ्यानं बँकेच्या दरवाजासमोर पहाटेच्या वेळेला स्वतःला गळफास लावून घेतला, स्वतःला संपवून घेतलं. रेल्वेच्या बेजबाबदार आणि हलगर्जीपणाच्या सगळ्या कारभारामुळे मुंबईतल्या रोज माणसं ट्रेनमधून पडून मारतायत. गर्दीनं चिडून एकमेकाच्या मानगुटीवर लोक बसतायत. देवेंद्र फडणवीसांचे राज्यातले गुंतवणुकीबाबतचे आणि रोजगार निर्मितीबाबतचे रोजचे दावे अजिबात थांबताना दिसत नाहीयेत आणि प्रत्यक्षात बेरोजगारी राज्यातली आणि त्यातून फोपावणाऱ्या गुंडगिरीने, खंडणीखोरीने आणि चोऱ्यामाऱ्यांनी राज्यामध्ये कळस गाठलेला आहे प्रचंड. सगळी शहरं तुंबत आहेत विकास यांचा, अमित शहांचा. सगळी शहरं बकाल झालेत आणि गावं उजाड होत चाललेत, भकास होत चाललेत. सत्तेमधले सगळे राजकीय नेते, खासदार, आमदार, माजी नगरसेवक वगैरे आणि त्यांच्या मागं फिरणारे सगळे सालपटं हे लोक गब्बर होत चाललेत. सर्वसामान्य लोक मात्र दिवसेंदिवस कंगाल, कर्जबाजारी होत चाललेत. कुठल्या विकासाच्या गोष्टी करत होते अमित शहा काल? बहुधा त्यांच्या स्वप्नातला दुसरा कुठला तरी महाराष्ट्र आणि दुसरी कुठली तरी मुंबई असावी. वास्तव हे आहे की काही थोडका शहरी भाग वगळता महाराष्ट्र आपला आता दरिद्री झालेला आहे. ऐकायला काहीसं विचित्र वाटेल, काहीसं अविश्वसनीय आणि काहीसं अतिरंजित वाटेल, कोणाला रागही येईल, परंतु हेच वास्तव आहे. UP आणि बिहार ज्यांना आपण बिमारू राज्य म्हणत आलोय ती राज्य सुद्धा आता आपल्या पुढे गेलेत आणि आपण मात्र मागील काही वर्षांमध्ये घसरत झारखंड आणि छत्तीसगडच्या पंक्तीला येऊन बसलो. हे का घडलं? कशामुळे घडलं? कोण जबाबदार आहे या सगळ्या दुर्दशेला? काय व्हायला हवंय आत्ताही आणि प्रत्यक्षात मात्र काय सुरू आहे? आपल्या या महाराष्ट्रावरती प्रेम असणाऱ्या प्रत्येकानं गांभीर्यानं ऐका. प्रख्यात अर्थतज्ञ, कृषी आणि ग्रामीण सगळ्या विषयाचे अभ्यासक प्राध्यापक नीरज हातेकर यांचं हे परखड विश्लेषण. आणि हो, पुन्हा शेवटी मी सांगायला येणार नाही म्हणून आत्ताच विनंती, आपलं अभिव्यक्ती चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा जर अजून केलं नसेल तर. आणि हा एपिसोड नीरज हातेकर यांचं हे सगळं सांगणं, हे सगळं विश्लेषण महत्त्वाचं वाटलं, आवडलं तर एपिसोड लाईक कराच, परंतु आपापल्या ग्रुप्समध्ये सुद्धा शेअर करा. सगळीकडे ही सगळी माहिती, हे सगळं विश्लेषण जाऊ द्या. ऐका प्राध्यापक डॉक्टर नीरज हातेकर. राज्यकर्ते तर सांगतात की महाराष्ट्र देशात आघाडीवरती चाललेलं आहे, फार मोठ्या प्रमाणामध्ये परकीय गुंतवणूक येते आणि राज्य आपलं विकासामध्ये कुठेही मागे पडलेलं नाही. आणि तुम्ही तर त्यांचं पूर्ण एकदम म्हणजे पंचनामाच करून टाकला की अगदी मागास मानल्या जाणाऱ्या राज्यांच्या पंक्तीला तुम्ही महाराष्ट्राचा ग्रामीण भाग नेऊन ठेवला. काय आहे हे नेमकं? म्हणजे एक तर राज्यकर्त्यांचं हे कामच आहे ना की आपण काम करतोय हे सर्वोत्तम चाललेलं आहे. मी कुठला राज्यकर्ता म्हणेल की आमचं शासन चांगलं नाही किंवा आमच्या राज्यवटीत आमच्या राज्याची दुर्दशा झाली असं कुठलाच राज्यकर्ता म्हणणार नाही. राज्यकर्ते हे राजकारणी असतात. राजकारणाचा उद्देश सत्तेत टिकून राहणे हा एकमेव असतो आणि त्या दृष्टीने ते जे सांगतात आमचं काम चांगलं सुरू आहे हे त्यात काही विशेष नाही आहे आणि त्यात काय वावगं पण नाही आहे. ते त्यांचा जॉब आहे.
पण आकडेवारी आहे सरकारी, ही वेगळं सांगते. मी जी आकडेवारी मांडतो ही माझी नाही आहे, ही सरकारी आकडेवारी. याच्यावरनं काढलेला निष्कर्ष पण मी काढलेला नाही आहे. हा निष्कर्ष इतर अर्थतज्ञांनी, म्हणजे आता हैदराबाद सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये श्रीजित मिश्रा आहेत, त्यांनी खूप वर्ष दारिद्र्यावर अभ्यास केलेला आहे, त्यांनी काढलेला निष्कर्ष आहे. नंतर प्रोफेसर हिमांशू म्हणून जवाहरलाल नेहरू विद्यापीठात आहेत, त्यांनी पण दारिद्र्यावर काम केलेलं आहे, त्यांनी हाच निष्कर्ष काढलेला आहे. सुरजित भल्ला हे जे अर्थतज्ञ आहेत, जे सरकारच्या जवळचे मानले जातात, त्यांनी गेल्या वर्षी एक लेख लिहिला, त्यात सुद्धा त्यांनी काढला हाच निष्कर्ष काढलेला आहे. त्यामुळे हा माझा निष्कर्ष नाही आहे, आकडेवारी माझी नाही आहे, आकडेवारी भारत सरकारची आहे. निष्कर्षसुद्धा निरनिराळ्या अर्थतज्ञांनी काढलेले हे निष्कर्ष आहेत. ह्या निष्कर्षामध्ये फक्त मी आपल्यासमोर मांडतो आहे की मी हे जेव्हा संशोधात्मक लेख वाचले तेव्हा त्यात मला दिसून आलं, त्यांनी सर्व राज्यांची तुलना केली आहे, महाराष्ट्रावर फोकस केलेलं नाही. मी मराठी माणूस असल्यामुळे, मराठी अर्थतज्ञ असल्यामुळे मला दिसतं आहे की अरे त्यांच्या रँकिंगमध्ये महाराष्ट्र 3रा येतोय खालनं, कोणी म्हणतंय 2रा येतोय, कोणी म्हणतंय 4था येतोय, पण परिस्थिती वाईट दिसते. आणि मी गेल्या वर्षीपासून हे मांडायचा प्रयत्न सातत्याने करतोय. पण त्याच्यामध्ये एक तुम्ही असं लिहिलेलं आहे की पायाभूत सुविधांमध्ये ग्रामीण भागातल्या महाराष्ट्राचा 20वा नंबर आहे अगदी. म्हणजे इतकी वाईट दुर्दशा आहे, म्हणजे इतक्या वर्षात काही कामच नाही झाले. नाही, कसं आहे की आपण या आकडेवारीकडे पुन्हा एकदा नीट बघूया. म्हणजे आपल्या देशामध्ये ही आकडेवारी समजून घेताना मग पायाभूत सुविधांकडे अनुषंगिकतेने येऊ. ही आकडेवारी जी आहे ही दारिद्र्य रेषेखालच्या लक्कची आकडेवारी आहे. याचा थोडा एक संदर्भ समजून घेऊया. आपल्या देशातली शेवटची दारिद्र्य रेषा ऑफिशियली ॲक्सेप्टेड ही 11-12 सालापर्यंत होती. म्हणजे स्वातंत्र्यानंतर आपण 4-5 वेळा निरनिराळ्या समित्या नेमल्या गेल्या. त्या समित्यांनी दारिद्र्य रेषेखाली किती लोक आहेत हे ठरवण्याचा प्रयत्न केला आणि मग दारिद्र्य रेषे ठरत गेली. आणि 11-12 सालापर्यंत आपल्याकडे दारिद्र्य रेषा ही संकल्पना होती. सुरेश तेंडुलकर समितीने जी शेवटची दारिद्र्य रेषा मांडली की महाराष्ट्रामध्ये, ग्रामीण महाराष्ट्रामध्ये 911 रुपये दरडोई दरमहा इतका खर्च जर करू शकत नसेल ती व्यक्ती, तर त्या व्यक्तीला अगदी मूलभूत गोष्टी खर्च करून घेण्याची क्षमता नसेल आणि त्या रेषेखाली असलेले लोक दारिद्र्य रेषेखाली. नंतर मोदी सरकार आल्यानंतर दारिद्र्य रेषेची संकल्पनाच त्यांनी काढून टाकली. म्हणजे दारिद्र्य रेषा ही आता ऑफिशियल दारिद्र्य रेषा देशामध्ये नाही. ते काय म्हणतात, त्यांनी बहुआयामी दारिद्र्याची संकल्पना आणली. मग ते म्हणतात की तुझ्याकडे किती पैसे आहेत वगैरे हे महत्त्वाचं नाही, तुला घर आहे का राहायला, तुझ्या घरात नळ जोडणी आहे का, तुला वीज आहे का, तुझ्या घरात कुपोषण आहे का, मुलं शिकत आहेत का, हे महत्त्वाचं. आणि मग तशी ती आकडेवारी एक NFHS नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वेकडनं गोळा होते. त्याला बहुआयामी दारिद्र्य म्हणतात. आता ते बरोबर आहे, म्हणजे त्यांनी ओव्हरऑल क्वालिटी ऑफ लाईफ दिसतं, पण त्यातनं क्रयशक्ती हा भाग सुटून गेला आहे. म्हणजे आताच तुम्ही आहात तर तुम्हाला घर आहे, तुमच्या घरात वीज आहे, बहुआयामी दारिद्र्याप्रमाणे तुम्ही गरीब नाहीत. पण समजा तुमचं सगळं बँक खातं क्लोज करून टाकलं आणि तुमचे सगळे उत्पन्नाचे स्रोत बंद करून टाकले, तर तुम्ही हळूहळू दारिद्र्य रेषेखाली जाल ना. म्हणजे क्रयशक्ती सुद्धा बघायला पाहिजे. आणि क्रयशक्तीचा जो भाग आहे हा भारत सरकारने 11-12 नंतर सोडून दिलेला आहे, मोजतच नाहीत क्रयशक्ती. तर आपण जी दारिद्र्य रेषा काढायचो ती 11-12 पर्यंत ही नॅशनल सॅम्पल सर्व्हेचा एक कन्झम्पशन एक्सपेंडिचर सर्व्हे होतो. त्याच्यावर म्हणजे जवळजवळ 2-3 लाख कुटुंबांचा अभ्यास करतात आणि मग ते दर महिन्याला निरनिराळ्या गोष्टींवर किती खर्च करतात त्याच्यावरनं दारिद्र्य रेषा ठरत असेल. 11-12 नंतर 22-23ला ही आकडेवारी पुन्हा आली, साधारण 10-12 वर्षांनी. मधल्या काळात दर 5 वर्षांनी होणं अपेक्षित आहे, झालं नाही मधल्या काळात. आणि मग ते झाल्यानंतर जे जुने अर्थतज्ञ होते की ज्यांना दारिद्र्य रेषेची समज होती, म्हणजे अरे आपण ही जुनी दारिद्र्य रेषा आता वापरली असती तर आपल्याला काय दिसलं असतं. आणि मग त्यांनी ही दारिद्र्य रेषाची तेंडुलकर समितीची आहे ती आजच्या काळाला सुसंगत करून त्यात त्यांनी काढलं आहे की महाराष्ट्रामधलं ग्रामीण दारिद्र्य म्हणजे छत्तीसगड, झारखंड, महाराष्ट्र हे सर्वात जास्त ग्रामीण दारिद्र्य असलेली राज्य आहेत. शासकीय मान्यता नाही या दारिद्र्य रेषेला. अच्छा. हां, आणि कारण क्रयशक्ती हा विषयच नाही. आणि मला वाटतं क्रयशक्ती याचा अर्थ काय होतो की महाराष्ट्रातल्या, ग्रामीण महाराष्ट्रातल्या माणसाकडे आज क्रयशक्ती नाही, हा एक भाग आहे. क्रयशक्ती का नाही, तर उत्पादक गोष्टी त्याला मिळत नाही. त्याला उत्पादनाच्या 4 पैसे कमवण्याच्या ज्या संधी असायला लागतात त्या आपल्याकडे नाहीत. इतर राज्य आपल्या पुढे मधल्या काळात गेली, उदाहरणार्थ बिहार आपल्या पुढे निघून गेलं. 11-12मध्ये बिहारमध्ये आपल्यापेक्षा खूप जास्त दारिद्र्य होतं, 30-3 जवळजवळ 1.5 जास्त होतं. आज बिहारचं दारिद्र्य आपल्या निमपट आहे. हे कशामुळे झालं,
तर बिहार सरकारने काही विशिष्ट धोरणं राबवली. विशेषतः त्यांची एक सतत परिजीविकोत्पादन योजना म्हणून त्यांच्या शासनाची होती. अच्छा. ते सतत परिजीविकोत्पादन योजनेत काय करायचे, बिहार सरकारने दारूबंदी आणली, अख्खं बिहार दारूबंदी आहे. मग पूर्वी दारू गाळणारे जे समाज होते ते वंचित दलित समूहातले होते, मग त्यांच्या उपजीविकेचं काय करायचं, किंवा जे खूप गरीब आहेत मुसाहर वगैरे सगळे समाज होते त्यांच्या उपजीविकेचं काय करायचं, म्हणून ते एक मोठी योजना आहे. त्या योजनेमध्ये गरीब कुटुंब आयडेंटिफाय केली जातात. प्रत्येका गावामध्ये एक कार्यकर्ती नेमलेली असते, ती गरीबातली गरीब कुटुंब आयडेंटिफाय करते. मग त्या कुटुंबांना कुठला असेट दिला गेला पाहिजे, मग तो असेट देताना त्यांचं हँडहोल्डिंग कसं करायचं, ट्रेनिंग कसं करायचं, 5-6 वर्ष त्या एकेका कुटुंबावर काम केलं जातं. मग त्याला नुसतीच बकरी विक्री देऊन सोडल्या जात नाही. त्या बकरी, कोंबड्या, शिलाई मशीन जे आपण देऊ त्याचा व्यवस्थित धंदा सेटअप करून त्याचा कॅश फ्लो येईपर्यंत त्याच्यावर काम होतं. आणि या सतत परिजीविकोत्पादन योजनेचा इव्हॅल्युएशन जागतिक बँकेने केलं आहे, अभिजित बॅनर्जीच्या नोबेल प्राईजमध्ये त्यांनी केलं आहे. सर्वांनी अत्यंत यशस्वी योजना म्हणतात. आपण नॉर्मली बिहारला असतो, पण आत्ता महाराष्ट्र शासनाने नाशिक आणि नंदुरबारच्या 2-2 ब्लॉक्समध्ये ही प्रायोगिक तत्वावर सुरू केलेली आहे. ओरिसातली एक NGO आहे ती आता ते राबवते आहे. तर अशी योजना, किंवा ओरिसामध्ये मिलेट्स मिशन नावाची खूप सुंदर योजना केली. मिलेट्स मिशन म्हणजे काय की साधारण ज्वारी, बाजरी, नाचणी ही जी पिकं आहेत, शेतकऱ्यांचा आज प्रश्न काय आहे की शेतमालाला मजुरी मिळत नाही, खर्च परवडत नाही, खर्च खूप वाढला आणि भाव मिळत नाही. बरोबर. ह्यांनी काय केलं की नाचणी वगैरे सारखी जी पिकं आहेत जी खूप कमी वेळात येतात, ज्याला फार पाण्याची आवश्यकता नसते, जी कोरडवाहू पिकं आहेत, हां, ज्याला खर्च फार नाही, जी कमी जमिनीत पण येतात, पाऊस पाऊण कमी झालं तरी येतात, त्या अशा ह्यांना एक ठराविक बाजार कसा मिळेल, तर नाचणी वगैरे या गोष्टीला त्यांनी रेशनिंग सिस्टममध्ये इन्कॉर्पोरेट केलं. PDSवर रेशन मिळतं, आश्रमशाळेत नाचणीचे पदार्थ मिळतात, अंगणवाडी शाळांमध्ये नाचणीचे पदार्थ मिळतात. म्हणजे शेतकऱ्यांकडनं हे शासन विकत घेतं, बरोबर, चांगल्या दराने विकत घेतं आणि मग ते रेशनिंगमध्ये जातं आणि त्याने पोषण मूल्य सुधारतं. तर ही जी स्कीम आहे, अशा बऱ्याचशा स्कीम्स ह्या निरनिराळ्या राज्यांनी राबवल्या सिस्टमॅटिकली, आणि त्यामुळे त्यांच्याकडे दारिद्र्याचं प्रमाण झपाट्याने कमी झालं. आपल्याकडे काय झालं आहे की आपल्याकडे अशी कुठलीच व्यवस्थित ऑर्गनाइज्ड स्पेसिफिक योजना, टार्गेटेड योजना राबवल्या गेल्या नाहीत. या उलट भारत सरकारचाच एक डेटा येतो ज्याला मिशन अंत्योदय डेटा म्हणतात. त्यात प्रत्येक गावामध्ये, तो त्यांच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे, म्हणजे आपल्या कोणाला वाचकांना श्रोत्यांना बघायचं असेल तर www मिशन अंत्योदय 2020 असं जर गुगलवर शोधलं तर तुम्हाला ती सगळी आकडेवारी समोर दिसते. त्यात ते काय करतात की प्रत्येका खेडेगावामध्ये, म्हणजे 72व्या घटना दुरुस्तीनंतर, 73व्या घटना दुरुस्तीनंतर प्रत्येका ग्रामपंचायतीच्या कक्षेमध्ये जी 27-28 विभाग येतात, महिला बालकल्याण आहे, रस्ते आहे, शाळा आहेत, या सगळ्याची आकडेवारी प्रत्येक गावाची, म्हणजे नुसती ग्रामपंचायत, ग्रामपंचायत खालच्या गावाची पण गोळा करतात. गावात सांडपाण्याची सोय आहे का, रस्त्यावर वीज आहे का, ग्रामपंचायत भवन आहे का, ग्रामपंचायत भवनमध्ये लाईट आहेत का, प्राथमिक शाळा आहे का, प्राथमिक शाळेमध्ये मुलींसाठी स्वतंत्र टॉयलेट आहे का, प्लेग्राऊंड आहे का, अशी सगळी आकडेवारी मोठ्या प्रमाणात गोळा होते. कुपोषित महिला किती आहेत, कुपोषित बालकं किती आहेत, अंगणवाडीमध्ये सोयी आहेत किंवा. तर ह्याच्यावरनं आम्ही एक निर्देशांक तयार केला की एखाद्या राज्यामध्ये, एखाद्या तालुक्यामध्ये, एखाद्या गावामध्ये बेसिक पायाभूत गोष्टींचा तुटवडा किती आहे हे मोजायचा एक आकडा तो मिळतो. याच्यामध्ये आम्हाला असं दिसलं की महाराष्ट्र हा वर्ण 20वा येतो आहे, 27वा येतो ॲक्च्युली, म्हणजे नॉर्थ ईस्टमधली काही राज्य सोडली. याच्यात सगळ्यात चांगला नंबर केरळचा येतो, केरळ येतं, हरियाणा येतं, यांची उत्तम पायाभूत सुविधा आहे. सगळ्यात वाईट परिस्थिती अरुणाचल, आसाम, कारण टोपोग्राफी तिथे परिस्थिती खरंच अवघड आहे. आणि महाराष्ट्र हा सरासरीपेक्षा वाईट येतो. उत्तर प्रदेश आणि बिहारसुद्धा महाराष्ट्रापेक्षा चांगले येतात. आता मी ओरिसामध्ये होतो, ओरिसामध्ये प्रत्येक गावामध्ये युद्ध पातळीवर केले गेलेलं आहे. रस्ता, नळ पाणी योजना, शाळा जवळ असणे, आरोग्य सुविधा जवळ असणे, हे आपल्याकडे झालं नाही. पण म्हणजे हे महाराष्ट्रातल्या राजकीय नेतृत्वाचंच अपयश आहे. म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये काही दाखले दिलेत, राजर्षी शाहू महाराज किंवा कर्मवीर भाऊराव पाटील वगैरे, तो आदर्श पुढे राजकारणामध्ये आपल्या चाललाच नाही. माहिती नाही कसं सर की दारिद्र्य कमी कसं होतं, आर्थिक वाढ झाली की दारिद्र्य कमी होतं. पण आर्थिक वाढ नुसतीच आर्थिक वाढून उपयोग नाही, कारण शेवटी कुठलीही उलाढाल झाली तरी GDP मध्ये वाढ होतेच ना. बरोबर. म्हणजे एक विनोद आमच्या अर्थतज्ञांचं सांगतात की 2 अर्थशास्त्रज्ञ अशा रस्त्याने चालले होते
आणि एक मंबाजी संभाजीची नावं होतो. त्यांना एकाला एक मेलेला साप दिसला. संभाजीने त्या मंबाजीला विचारलं, मंबाजी साप खातो काय, खाऊन दाखवतोस काय, तुला मी 10,000 रुपये देतो. मंबाजी म्हणलं ठीक आहे 10,000 मिळतात. त्याने खाल्ला तो साप. तर मंबाजीला जाम पोटात ढवळायला लागलं, गरगरायला लागलं, उलट्या कुठनं खाल्लं तरी दोघं चालत नाही. 10,000 त्याच्या खिशात. पुढे गेल्यानंतर त्याला एक मेलेला उंदीर दिसला. मग मंबाजीने संभाजीवर संभाजी खातो काय म्हणून, संभाजीला खाल्लं असं तुला 10,000 देतो. संभाजीला पण 10,000 गेल्याचं दुःख होतं. संभाजी म्हणला खातो. संभाजी खाल्लं त्याच्या पण पोटात ढवळायला लागलं. मग दोघं झाडाखाली बसले. म्हणले अरे आपण ही बेट लावून काय केलं, बरोबर, आपल्या दोघांना काहीच फायदा नाही. पण तो संभाजी म्हणला असं नको विचार करू, बघ GDP वाढला ना, 20,000 रुपयाची ट्रान्झॅक्शन झाली की नाही, हां तर काहीही देवाणघेवाण झाली तरी GDP वाढतं. पण त्याने दारिद्र्य दूर होत नाही. दारिद्र्य कशाने दूर होतं तर उत्पादकता वाढणारा वाढण्यातनं जर GDP वाढला. आणि उत्पादकता वाढणे म्हणजे काय की आता समजा एखाद्या माझं एक युनिट आहे बारकं, त्या युनिट माझ्याकडे 3 माणसं आहेत आणि 2 यंत्र आहेत आणि मी 1,000 क्विंटल काहीतरी माझ्यातनं तेल निघतं. उदाहरणार्थ मी काढतो 100 क्विंटल तेल धरलं. समजा मी असं काही केलं की त्या 2 माणसं 3 मशीन तेवढ्याच वर माझं 100चं जर 150 झालं तर उत्पादकता वाढते. म्हणजे तेवढीच साधन सामुग्री वापरून जर मी जास्त उत्पादन करू शकलो तर उत्पादकता वाढते. आणि जगभरचं संशोधन असं दाखवतं की दारिद्र्य निर्मूलन करणारी आर्थिक वाढ कधी होते, जेव्हा उत्पादकतेमुळे आर्थिक वाढ होते. अनुत्पादक गोष्टी करून जर आर्थिक वाढ होत असेल, म्हणजे उदाहरणार्थ आमचा जो आता जो सुरूरवरनं वाईला येणारा रस्ता आहे, 4 रस्ते आहेत वाईला येणारे, 3 रस्ते आहेत, मावळे जाणारे 4 रस्ते आहेत. तो रस्ता वाढवून वाईचा काहीच फायदा होणार नाही. कारण वाई काय असं चांगल्या तऱ्हेने बाजारपेठ जोडली जाईल किंवा वाईमध्ये काहीतरी नवीन उद्योग सुरू होतील, आहेत पुरेसे रस्ते आहेत. म्हणजे त्या रस्ता वाढणीचा जो खर्च आहे तो ॲडिशनल खर्च करून काहीच मिळणार नाही आम्हाला. बरोबर. म्हणजे समजा आता तुमचं ऑफिस आहे, तुमच्या ऑफिसमध्ये काय अकाउंटचं वगैरे काम चालतं आणि असं सगळं हाताने चालतं. तुम्ही 1 कम्प्युटर तुमच्या माणसाला दिलात तर त्याचं उत्पादन वाढेल. 2 कम्प्युटर दिले तर थोडा अधिक होईल, पण ते दुसऱ्या कम्प्युटरचा पहिल्या कम्प्युटरचा फायदा होणार नाही. आणि तिसरे कम्प्युटर तिथे आणून ठेवलात तर त्याची उत्पादकता ॲक्च्युली कमी होईल ना, कारण त्याच्या डेस्कवर जागा होणार नाही. तो म्हणतो हा सगळा गचाडा, माझं काम एकानेच होत आहे. म्हणजे पुढचे जे शेवटचे कम्प्युटर आहेत त्याची उत्पादकता 0 आहे. त्याला आम्ही मार्जिनल प्रोडक्टिव्हिटी म्हणतो. म्हणजे शेवटीच्या युनिटची प्रोडक्टिव्हिटी किती. आणि असे जर आपण रस्ते बांधले तर त्याची मार्जिनल प्रोडक्टिव्हिटी 0 असते. त्याने आम्हाला काहीच फरक होणार नाही. वाईतल्या उत्पादनावर, वाईतल्या रोजगारावर त्याचा ॲडिशनल परिणाम कायच होणार. 3 रस्त्यांनी वाईचं तेवढं काम झालेलं आहे. तर मग त्याचा जो फटका बसतो, म्हणजे हा खर्च, हा अनुत्पादक जो खर्च आहे, तो अनुत्पादक खर्चाने GDP वाढल्यासारखा दिसेल. कारण काय कॉन्ट्रॅक्टरना पैसे मिळतील, सिमेंट कॉन्क्रीट येईल, 4 लोकांना रोजगार मिळेल त्याच्यामध्ये, पण त्याने दारिद्र्य कमी करणारी वाढ होणार नाही. हां, त्यामुळे आपल्याकडे काय झालं महाराष्ट्रामध्ये गेले कित्येक वर्ष, ही जी प्रोडक्टिव्हिटी हे कशामुळे होतं, एकतर तांत्रिक विकासाने होतं. म्हणजे नवीन टेक्नॉलॉजीवर आपण तेवढ्याच इनपुट्समधनं जास्त आउटपुट काढू शकतो, त्याने होतं. किंवा संस्थात्मक बदलांनी होतं. म्हणजे समजा एखादी मी तेच उत्पादन करण्याची अधिक चांगली प्रक्रिया शोधून काढली. म्हणजे माझ्याकडे आता समजा 3 कामगार आहेत, 2 मशीन आहेत. त्या कामगारांना थोडं शिक्षण दिलं तर मग त्याच कामगार त्याच मशीनने त्याच कामगारात मला अधिक चांगलं उत्पादन मिळू शकतं. तर लोकांची उत्पादकता वाढवणे किंवा त्या धंद्याचं एक स्ट्रक्चर बदलणे. म्हणजे उदाहरणार्थ सहकार चळवळ आली. सहकार चळवळ महाराष्ट्रात आल्यामुळे आपल्याला तेवढ्याच जमिनीमध्ये, तेवढ्याच पाण्यामध्ये आपण अधिक चांगलं उत्पादन, शेतकऱ्यांच्या हातात जास्त पैसे येऊ लागले. तर सहकार चळवळीचं पुढे जे व्हायचं ते झालं, पण ते एक इन्स्टिट्यूशनल इनोव्हेशन होतं. तर शाहू महाराजांनी किंवा कर्मवीरांनी जे केलं, खूप मोठ्या प्रमाणात बहुजन समाजाला शिक्षणाच्या प्रवाहात आणलं. त्यांना संधी मिळू लागल्या. म्हणजे जो डॉक्टर जो हुशार आहे, जो डॉक्टर उत्तम बनू शकतो किंवा वकील बनू शकतो किंवा इंजिनियर बनू शकतो, पण त्याला संधी मिळत नव्हती, त्याला संधी दिली गेली. आपल्याकडे गेल्या 15 ते 20 वर्षामध्ये ही सगळी प्रक्रिया थिजलेली. म्हणजे असं मोठ्या प्रमाणात आपल्याला इन्स्टिट्यूशनल काही दिसत नाही ना, मोठ्या प्रमाणात काही तांत्रिक ब्रेक थ्रू आपण झालेले आहेत किंवा रचनात्मक काही जे आहे, म्हणजे संस्थात्मक आहे, याच्यात आपण काही नवीन केलेलं नाही. पण मग हे स्वित्झर्लंडला, दाओसला वगैरे जातात दरवर्षी आणि ते मोठ्या अब्जावधीच्या गुंतवणुकी आल्याचे आकडे जाहीर होतात, 5,000 कोटी, 10,000 कोटी, 1,00,000 कोटी. मग ते काय असतं? नाही ना, त्याने कसं होतं, म्हणजे आपण परकीय गुंतवणुकीने आपण 2 वेगळ्या देशांची उदाहरणं घेऊ. साऊथ कोरियाचं उदाहरण घेऊ आणि व्हिएतनामचं घेऊ.
म्हणजे साधारण 60च्या दशकामध्ये दक्षिण कोरिया, जो आता विकसित देशात त्याचा GDP इंग्लंडच्या एवढा आहे, याचा आपल्या एवढाच GDP होता. अच्छा. आपल्यासारखाच तो गरीब देश होता. आज साऊथ कोरियामध्ये सॅमसंग सारख्या कंपन्या आहेत, मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, स्टील वगैरे निर्माण करणारे खूप मोठे जागतिक पातळीचे जायंट आहेत. हे कसे निर्माण झाले? तर साऊथ कोरियाने परदेशातनं उद्योग नाही आणले. त्यांनी सांगितलं, आपल्या देशातल्या उद्योगपतींनी सांगितलं की बाबांनो, आम्ही तुम्हाला सगळी मदत करू, तुमच्यासाठी सगळी धोरणं आम्ही बदलू, आम्ही तुम्हाला स्वस्तात व्याजदर देऊ, तुमच्या पुढे आम्ही तुम्ही जे काय आहे तुम्हाला स्वस्तात आम्ही गोष्टी आयात करू देऊ, पण तुम्ही जे उत्पादन करता ते जागतिक पातळीवर स्पर्धात्मक असलं पाहिजे, हे तुम्ही तंत्रज्ञान आज स्वीकारलं पाहिजे. आणि आम्ही तुम्हाला सगळी मदत करू, पण आम्हाला असं दिसलं की तुम्ही जागतिक पातळीवर स्पर्धात्मक नाहीत, तर आम्ही इकडनं सगळं बंद करू. मग त्यांनी थोडक्यात सांगितलं घरातल्या लोकांना, एखाद्या पोराला, की बघ तुला आम्ही भरपूर खुराक देतो, दूध दही तुला काय पायत देतो, पायतं बाकीच्यांना थोडं उपाशी ठेवतो, तू पैलवान कर, पण कुस्त्या जिंकलास तरच ते चालू राहील, कुस्ती जिंकला नाहीच तर बंद करायचं, मग हे सगळं बंद करू. म्हणजे दायवूसारखी कंपनी त्यांनी वाचवली नाही. आणि ह्याने काय झालं की याने दक्षिण कोरियामध्ये मोठ्या प्रमाणात तंत्रज्ञान इंटरनलाइज झालं, तांत्रिक विकास झाला, आणि मग त्याने डोमेस्टिक कंपन्या मोठ्या प्रमाणात वाढू शकल्या. म्हणजे आज सॅमसंग सारखी कंपनी आहे किंवा Hyundai सारखी कंपनी आहे, नाही स्पर्धा करू शकत आपण. भारतात अशी आपण टेलिकॉम कंपनी बनवूच शकत नाही मोबाईल बनवायची, जी सॅमसंगची स्पर्धा. पण मग मागची 10-11 वर्ष आपल्याकडे मेक इन इंडिया, मेड इन इंडिया वगैरे हे सगळं नाही ना. आपण मेक इन इंडियामध्ये आपण काय करतोय, आपण परदेशातल्या कंपन्यांना म्हणतोय की तुम्ही भारतात उदाहरणार्थ मॅन्युफॅक्चरिंग करा. ॲपलला सांगतोय की तुम्ही आमच्याकडे येऊन तुमचं मॅन्युफॅक्चरिंग करा, बरोबर, तुमच्या आयफोन बनवा. पण ॲपल ही कंपनी अशी आहे की ॲपल ही स्वतः काहीच बनवत नाही. हां, आणि आज कसं झालं आहे की जागतिक उत्पादनची साखळी बदललेली आहे. म्हणजे कुठली गोष्ट एका देशात आता पूर्णपणे तयार होत नाही, त्याच्या उत्पादनाचे वेगवेगळे टप्पे हे जगात वेगळ्या पातळीवर विखुरलेले असतात. साधारण 3 टप्पे आपण मानतो. एक तर सुरुवातीला त्या उत्पादनासाठी लागणारं संशोधन, डिझाईन, हा एक पहिला भाग. दुसरा भाग प्रत्यक्ष असेंब्ली, आणि मग तिसरा मार्केटिंग, फायनान्स वगैरे. तर सगळ्यात जास्त व्हॅल्यू ॲडिशन कुठे असते? पहिल्या स्टेजला असते आणि लास्ट स्टेजला असते. डिझाईन, नवीन ॲपल प्रोडक्ट बनवणे, नवीन मोबाईलचा सॉफ्टवेअर बनवणे, डिझाईन करणे इथे, किंवा आलेला मोबाईल विकणे, त्याचं फायनान्स करणे इथे. मधल्या असेंब्लीमध्ये सर्वात कमी असतं. त्यामुळे मूल्यवर्धन जर बघितलं तर असं येतं, त्याला स्माईल कर्व म्हणतात. आणि आता कसं झालं आहे की जगभर ही पहिली आणि लास्ट ही सगळ्याच फायदेशीर जी प्रोडक्शनचे पार्ट्स आहेत, भाग आहेत, हे विकसित देशात आहेत, इंग्लंड, अमेरिकेत आहेत. हे काय करतायत की असेंब्लीचे भाग आपल्याकडे पाठवत आहेत. हे स्वस्त आहे, तिथे कमी पैशात आपल्याला कामगार मिळणार असतील तर तिथे आपण हे करू शकतो, बरोबर. म्हणजे आपण आता सेमीकंडक्टर बनवायचं म्हणतो, निरनिराळ्या कंपन्यांना आपण म्हणतो की आमच्याकडे सेमीकंडक्टर, पण या कंपन्यांना आपण साधारण जितकी सबसिडी 50% सबसिडी द्यायला लागते आपल्याला. म्हणजे त्या ज्या जॉब निर्माण करतायत तो जॉब जवळजवळ प्रत्येकी जॉब आपल्याला 2 ते 2.5 कोटी रुपयाला पडतोय. अच्छा. म्हणजे आपण ही जी राबवतोय ही आपल्या खिशातनं खूप पैसे घालून राबवतोय. ही किती दिवस चालेल माहीत नाही. त्यापेक्षा आपल्या देशातल्या कंपन्या सक्षम होणे आणि त्या तांत्रिकदृष्ट्या ताकदवान होणे, टेक्नॉलॉजिकली प्रोडक्टिव्ह होणे, जसं सॅमसंग झालं, जसं Hyundai झालं. आपण फार म्हणजे 96 पासून आपला GDPचा ग्रोथ रेट सुद्धा कॉन्स्टंट आहे, 6.5% आहे. आपण जगभर म्हणतो आम्ही फास्टेस्ट ग्रोईंग आहोत, पण आपण त्याच वेगाने जातोय. अर्थव्यवस्था वाढायची असेल तर आपल्याला हा वेग वाढवत गेलं पाहिजे. म्हणजे एकाच ठिकाणी आपण जर पळत राहिलो, ट्रेडमिलवर जसं पळतो ना तसं आपण पळतो आहोत तिथेच आपण. पण मग आता जो डांगोरा पिटला जातो, तिसरी महासत्ता आपण आता उंबरठ्यावरच आहे, एकदम झालोच तिसरी आर्थिक महासत्ता. नाही हो, नाही, आपण तिसरी महासत्तेची व्याख्या काय आहे? म्हणजे आज मला सांगा तुम्ही की साधारण UK सारख्या देशाचं किंवा अमेरिकेसारख्या देशाचं आणि आपलं पर कॅपिटा GDP, दर डोई उत्पन्न आपलं आहे, याच्यामध्ये जवळजवळ 40-30-40 पट फरक आहे. बापरे. म्हणजे मला जर इंग्लंडचं आपल्याला GDP गाठायचं असेल, आणि इंग्लंड आत्ता ज्या वेगाने वाढतंय त्या वेगाने वाढतं, आपण आत्ता ज्या वेगाने वाढतो 60% वेगाने वाढलो, तरी त्यांचा GDP गाठायला आपल्याला किमान 50 ते 60 वर्ष लागतील. त्यामुळे आपण आर्थिक महासत्ता नाही आहोत. आपल्याला आवडतं, प्रत्येक माणसाला आवडतं आपण खूप मोठे आहोत, माझी तब्येत चांगली आहे. म्हणजे सगळे राजकीय पक्ष, सत्ताधारी अर्थातच लोकांना सांगणार की आपलं सगळं उत्तम चाललंय म्हणून.
म्हणजे तफावत इतकी प्रचंड आहे. तफावत प्रचंड आहे आपल्याकडे. आपल्याला खूप टप्पा गाठायचा आहे. तुम्ही आता कुशल मनुष्यबळाचा मुद्दा उपस्थित केला. आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात बदल मागच्या काही वर्षांमध्ये घडवले जात आहेत. मग ते तशा प्रकारचं कुशल मनुष्यबळ भविष्यात निर्माण होण्याच्या दृष्टीने उपयुक्त काय बदल होत आहेत की नाहीत? नाही, कसं आहे माहिती आहे का, आज शिक्षण करताना नुसतं धोरण बदलून चालत नाहीत, पैसे टाकायला लागतात. आज जर तुमच्या बहुसंख्य महाविद्यालयांमध्ये 70% शिक्षक हे कंत्राटी शिक्षक आहेत, ज्यांना तुम्ही 7 ते 8-10 हजार रुपये पगार देताय आणि त्यांना सांगताय की तुम्ही आता मे महिन्यात तुझं संपलं, पुढच्या वर्षी परत ये. तो 8-10 हजार रुपये काम करणारा शिक्षक, त्याच्याकडनं तुम्ही किती अपेक्षा करणार? आणि काय तो उबर ड्रायव्हरपेक्षा कमी कमवतोय आज. बापरे. म्हणजे त्यांची परिस्थिती अशी आहे. म्हणजे आता नाव सांगण्याने सातारला एक शिक्षक होता, असं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर होता महाविद्यालयामध्ये, आणि लग्न लावून दिलं. आणि मुलीच्या घरच्यांना पण वाटलं प्राध्यापक आहे बाबा, पुढे लग्न लावून दिलं. लग्नाला रोज बायको डबा करता, हा कॉलेजला जात असेल कुठे, आणि कॉन्ट्रॅक्चुअल होता, वर्कलोड नाही म्हणून त्याला एक दिवस सांगितलं उद्यापासून यायचं नाही. बरं, हा म्हटलं तर घरी काय सांगू बायको, म्हणजे शास्त्रज्ञांनी प्राध्यापक म्हणून दिलं आहे आणि सगळं आहे, 6 महिने झालेत लग्नाला. हा रोज देवळात जाऊन बसायचा बाप, आणि डबा खायचा. त्याने मला सांगितलं डबा खायचा, घरी जायचा. आणि एक दिवस योगायोगाने दुपारी त्याची बायको देवळात आली आणि तिने त्याला बघितलं, त्याचं लग्न तुटलं विचार. म्हणजे आज जर तुम्ही गुंतवणूकच करणार नसेल शिक्षणामध्ये, रस्ते बांधण्यामध्ये जास्त गुंतवणूक करत असाल, म्हणजे कंत्राटदार तुम्हाला जास्त हिताचे वाटत आहेत पुढच्या पिढीपेक्षा. पण मग परवा वृत्त वाचलं की केंद्रीय शिक्षण मंत्री आणि आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जगातल्या 5 विद्यापीठांबरोबर करार केले आणि आता नवी मुंबईत महाराष्ट्रामध्ये ते त्यांचे कॉलेजेस विद्यापीठ सुरू करतायत. हे का आहे? कारण आपल्या देशामध्ये प्रचंड विषमता आहे. काही गट खूप श्रीमंत आहेत, त्यांच्याकडे पैसे आहेत, आणि ही राजकारण्यांचीच मुलं आहेत, कंत्राटदारांची मुलं आहेत, मोठे धंदेवाल्यांची मुलं आहेत, जे राजाश्रयानेच वाढत आहेत. तर या सगळ्यांच्या मुलांना हे एक मार्केट आहे ना आपल्या देशामध्ये. त्यामुळे परदेशातली विद्यापीठं येतील, पण ही परदेशातली विद्यापीठं काय माझ्याच सारख्या किंवा आमच्या वाईतल्या पसरणीतल्या शेतकऱ्याच्या मुलासाठी नसणार आहेत. हे जे मोठे उद्योगपती आहेत, धंदेवाले आहेत, त्यांच्या फी प्रचंड असतात. त्यांच्या हे उद्योग, हे विद्यापीठं काय येत आहेत तिथे? कारण हे रेव्हेन्यू फ्लो म्हणून बघतात. म्हणजे नवी मुंबईत जर एक हे काढलं तर भारतातली श्रीमंत मुलं आपल्याकडे येतील, फी भरतील. याच्यात देशाची उन्नती, देशाचा विकास, देशाची उन्नती नाही, याच्यात तर परदेशात लोक जायचे, त्यांना मुलांना परदेश वगैरे न पाठवता इथल्या इथे शिक्षण त्यांना शिकवता येतंय. आता मगाशी तुम्ही ओझरचा उल्लेख केला, मी तुम्हाला थांबवलं रस्त्यांचा वगैरे. महामार्ग वगैरे, समृद्धी महामार्ग किंवा आणखीन शक्तीपीठ महामार्ग होणार वगैरे, त्याला सुद्धा थोडंसं विरोधात्मक तुम्ही लिहिलेलं आहे की हे महामार्ग म्हणजे विकास नाही. जनरली सर्वसामान्य माणसाला असं वाटतं की रस्ते झाले, हायवे झाले म्हणजे मेट्रो झाल्या, हे आलं ते आलं म्हणजे विकास झाला. तुम्ही त्याच्या विरोधात म्हणताय, मग कसं काय? मग कसं म्हणतो मी की महामार्गांना महामार्ग म्हणून माझा विरोध नाही. महामार्ग आपण का बांधतो? कारण महामार्ग बांधल्यानंतर त्या आसपासच्या व्यवस्थेची उत्पादकता वाढली पाहिजे. म्हणजे समजा एखादं मोठं शहर आहे, तिथे काहीतरी वस्तूचं उत्पादन होत आहे, त्याला हे एक्सपोर्ट करायचं आहे, त्याला एक्सपोर्ट करण्यासाठी रस्ता नाही आहे, बंदरापर्यंत घेऊन जायला जर तो करू शकला तर त्याचा खर्च खूप कमी होईल. त्याचा खर्च कमी होईल तर ती वस्तू परदेशात तो अधिक स्वस्तात विकू शकेल, मग त्याचं इकडे उत्पादन वाढेल, मग त्यातनं रोजगार वाढेल. अशा तऱ्हेचे जर आपण रस्त्याचे लिंकेजेस करत असू तर ते नक्कीच आवश्यक आहेत. पण महाराष्ट्रामध्ये गेल्या 150 वर्षापासून हा प्रकार सुरू आहे. म्हणजे विदर्भाला आपण रेल्वेने जोडलं, विदर्भातनं आपल्याला कॉटन लागायचा, कॉटनला आपण रेल्वेने मुंबईपर्यंत जोडलं, तिकडनं पुढे पोर्टला गेलं. हा महाराष्ट्रात जवळजवळ प्रत्येक भाग अशा तऱ्हेने हा जोडलेला आहे मोठ्या प्रमाणात. त्यामुळे हे जे नवीन महामार्ग आहेत त्यांचे नक्की बॅकवर्ड फॉरवर्ड लिंकेजेस काय आहेत? म्हणजे आता समजा शक्तीपीठ महामार्ग मी केला कोल्हापूर, तर नक्की कुठले उद्योग असे आहेत कोल्हापुरातले की त्यांना यातनं चालना मिळेल? आणि धार्मिक उद्योग हा उद्योग नसतो, तो व्यवसाय असतो. नारळ फूल विकून रोजगार मिळतो, उत्पादकता वाढत नाही ना. नारळ फूल बत्ताशे विकून उत्पादकता नाही वाढत ना, त्यात काही तांत्रिक बदल होत नाही. किंवा आज एवढ्याच इनपुटमध्ये मला 1000 रुपये मिळायचं तर 1500 रुपये मिळत आहेत, त्यातनं निर्माण होणारे रोजगार, त्या रोजगाराचा दर्जा, हे ह्याला काही अर्थ नाही ना. उद्योग झाले तर उदाहरणार्थ
तांत्रिक उद्योग झाले पाहिजेत, ज्यातनं काहीतरी नवीन तंत्रज्ञान येईल, लोक त्याच्या आजूबाजूने तंत्रज्ञानाचे उद्योग निघतील, त्यातनं उत्पादकता प्रोडक्टिव्हिटी वाढेल, आपण जागतिक पातळीवर स्पर्धात्मक होऊ. बरोबर. तर अशा तऱ्हेचे जर आपण लिंकेजेस विचारपूर्वक केले तर अशा तऱ्हेचे लिंकेजेस मला वाटतं आत्ता महाराष्ट्राची गरज खरी काय आहे की लहान लहान गावांमधनं जे छोटे छोटे रस्ते आहेत. उदाहरणार्थ आमच्या महाबळेश्वर भुतेघर म्हणून गाव आहे. भुतेघर या गावामध्ये साधारण 2-1 कोटी रुपयाची स्ट्रॉबेरी होते, पण भुतेघरपासनं हमरस्त्याला रस्ताच नाही आहे. तिथे सगळी खडकाळ जमीन आहे, त्याच्यावरनं लोक मोटरसायकलवरनं घेऊन जातात, मोटरसायकली पडतात, स्ट्रॉबेरीचं नुकसान होतं. तिथे लोक दरवर्षी मातीचा भराव टाकून स्वतःच 5-1 लाख रुपये खर्च करून रस्ता बांधतात. तर असे जर रस्ते जर झाले ना, असे छोटे छोटे बाजारपेठांना जोडणारे गावातले पाणी रस्ते किंवा गावामध्ये दिवे, रस्त्यावर दिवे, किंवा आम्ही मध्ये संशोधन केलं, आम्हाला असं दिसलं की जर नळ जवळ असेल, घरात नळ असेल, रेशनिंग दुकान जवळ असेल, शाळा जवळ असेल, तर महिलांना थोडा वेळ मिळतो आणि त्यामुळे मग घराबाहेर काम करण्याची त्यांची क्षमता वाढते. बरोबर. म्हणजे 8 तास नोकरी करण्यासाठी घराबाहेर जायला लागतं किंवा शेतीवर खुरपणी करण्यासाठी घराबाहेर जायला लागतं, कारण घरातली कामं महिलांनाच करायची असतात. बरोबर. त्यामुळे जर ह्या सुविधा असतील आपल्याकडे तर आपण बाहेर कामं करू शकतो. त्या जर नसतील तर मग महिला काय करतात, घरातल्या घरातच काहीतरी कामं करतात, कारण मुलं सांभाळायची असतात, घराची स्वयंपाकाची जबाबदारी असते. तर ह्यातनं ही उत्पादकता वाढ आहे. म्हणजे महिला जर चांगल्या तऱ्हेचा रोजगार करू शकल्या, शिकलेली मुलगी आहे समजा, ती काय 12वी झालेली आहे, तिला कुठेतरी MIDC नोकरी करायची आहे, पण गावापासून रस्ता नाही किंवा गावामध्ये नळ नाही, पाणी आणायला लागतं किंवा लाकूड फाटा आणायला लागतं किंवा शाळा लांब आहे, मुलांना घेऊन जाऊन आणायला लागतं. मग असं असेल तर त्या महिलेला नोकरी नाही करता येत ना. म्हणून या पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या पायाभूत सुविधा नीट करणं आवश्यक आहे. आणि त्या पायाभूत सुविधा जोपर्यंत आपण नीट करत नाही तर मला वाटतं तिथे जर गुंतवणूक केली तर त्यातनं शेवटी परतावायचा प्रश्न आहे ना. मी 1000 रुपये इकडे घालायचे का इकडे घालायचे, साधा आपण शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना काय करतो, जिथनं मला रिटर्न मिळेल तिथे घालतो ना. आपण काय फक्त असं की हेच शेअर घेणे म्हणजे विकास. समजा एक कोण म्हणला की फक्त लार्ज कॅप शेअर घेणे म्हणजेच विकास, तर आपण विचार करतो की 1000 रुपये इथे घातले तर मला किती टक्के मिळेल, हे इथे घातले तर मला किती टक्के मिळेल. तर बऱ्याच लोकांचं असं मत आहे की त्या पायाभूत सुविधांमध्ये गाव पातळीवर जर खर्च केला, गाव पातळीवरची व्यवस्था सुधारली तर मिळणारा जो परतावा आहे आपल्याला अर्थव्यवस्थेचा, तो असे जे महामार्ग आहेत की जे कोण कोणाला कनेक्ट करतायत, कुठल्या उद्योगांना चालना मिळणार आहे, हे जर नीट केलं नाही ना. उदाहरणार्थ आमच्याकडे आता नवीन महाबळेश्वरचा प्रस्ताव आहे. मागचं सगळं जंगल, महाबळेश्वरच्या मागचं जंगल आहे, तिथे जवळजवळ 250-300 गावं, सह्याद्री टायगर रिझर्वच्या बफरमध्ये असलेली गावं, अत्यंत संवेदनशील संवेदनशील पर्यावरण व्यवस्था आहे, व खूप डेलिकेट अशी आपल्या सह्याद्री वेस्टर्न घाटची आहे. तिथे मोठ्या प्रमाणात नवीन महाबळेश्वर नावाचा प्रकल्प होतो आहे. 13-13.5 हजार कोटी रुपये राज्य शासन त्याच्यात घालतं आहे. पण त्यातनं जर त्या रिपोर्टची आकडेवारी बघितली, लोकसंख्येचे अंदाज बघितले, किती माणसं आहेत, तर ते इतक्या कच्च्या पायावरती आहेत की ते तसंच होईल की नाही हे सांगता येत नाही. त्यापेक्षा छोट्या छोट्या गावातले जर रस्ते सुधारले, वीज सुधारली, शाळा जवळ आहेत की नाही बघितलं, ह्याच्यावर जर काम केलं तर तिथल्या लोकांचा जास्त विकास होईल. बरोबर. आता शेअर बाजार आणि एकूणच पैसे वगैरेचा उल्लेख झाला आपल्या बोलण्यातून. आणखीन एक तुम्ही मुद्दा मांडला की संपत्तीचं फेरवाटप विषम पद्धतीने होतं, व्हायला पाहिजे तसं होत नाही, त्यातून समष्टी होत नाही. म्हणजे काय नेमकं? म्हणजे कसं होतं आहे की फेरवाटप कसं व्हायला पाहिजे, ज्याला आम्ही प्रोग्रेसिव्ह टॅक्सेशन म्हणतो, म्हणजे वरच्या उत्पन्न गटातले लोक जास्त कर भरतात, खालच्या उत्पन्नात लोक कमी कर भरतात. आपल्याकडे कसं होतं आहे की आपण सगळे GST भरतो, सगळे कर भरतो, हे कर सरकारकडे येतात आणि सरकार पुन्हा ते खर्च करतं. ते खर्च करताना कुठे करते सरकार, तर अशा अनुत्पादक कार्यक्रमावर करते. म्हणजे वाई सुरूर रस्ता पूर्ण अनुत्पादक कार्यक्रम आहे, रस्त्यावर त्याच्यावर करते. हे का करते, कारण प्रत्येक आमदाराचे, प्रत्येक खासदाराचे त्यांच्या तालुका लेवलला, जिल्हा लेवलवर निष्ठावंत नावाचा प्रकार, बरोबर, जे फ्लेक्स लावतात ते, आणि या निष्ठावंत फ्लेक्सवाल्या लोकांना काहीतरी द्यायला लागतं, त्याशिवाय ते फ्लेक्स लावत नाही. ते फ्लेक्स एवढ्यासाठीच लावतात की आम्हाला काहीतरी मिळावं म्हणून. मग त्यांना काहीतरी मिळावं म्हणून ही फेरवाटप व्यवस्था असते. रस्त्याची कंत्राटं कुणाकडनं घ्यायची, कुणाला मिळतात, हे सगळं जे आहे हे नीट बघितलं तर आपल्याला ही व्यवस्था दिसते. मग ही व्यवस्था कशी आहे की आमच्याकडनं कर घेऊन पॉलिटिकल सपोर्टसाठी
निरनिराळ्या लोकांच्या खिशात हे पैसे घालणे ही प्रक्रिया सध्या सुरू आहे. आणि ही जी आहे उलटं फेरवाटप आहे ना. बरोबर. म्हणजे सर्वसामान्य लोकांकडनं एखाद्याने काडेपिटी घेतली तर तो जीएसटी भरतो आणि तो जीएसटी फिरून जाऊन कुठे जातो तर त्याला शाळा मिळण्यावर त्याला शाळा मिळते का नाही, त्याला गरज असेल तिथे त्याच्या गावात सांडपाण्याची सोय होते का नाही, त्याच्याकडे बाबा त्याला पोलीस स्टेशनला गेलं तर लगेच तक्रार दाखल होईल अशी इतकी पोलीस आहेत का नाही, त्याला अंगणवाडी सेविका अंगणवाडी मिळते का नाही, तर त्याचे पैसे जातात कुठे तर कुठला तरी अनावश्यक रस्ता वाढून कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टरच्या खिशात जातात. तर हे जे उलटं फेरवाटप महाराष्ट्रात चाललं आहे आणि आपल्याला जे सगळं आजूबाजूला दिसतंय सामाजिक, त्यामुळे झालं काय महाराष्ट्रामध्ये की म्हणजे बेसिकली प्रोडक्टिव्हिटी वाढत नसल्यामुळे आणि असं नवीन डायनॅमिक काही न झाल्यामुळे वर जायचे जे मार्ग असतात ना आर्थिक ते बंद झालेत सगळ्यांचे. आणि बंद झाल्यामुळे काय झालं की उदाहरणार्थ मराठी का आंदोलन करताय रिझर्वेशनसाठी, कारण हे वर जायचे मार्गच नाहीत ना आता. मी सर्वसाधारण जर कोरडवाहू शेतकरी असेल मराठवाड्यातला, मी शिकलो असेल, BA झालो असेल, काय मेहनतीने झालो असेल, BA MA झालो असेल आणि किंवा MCOM झालो असेल, मला पुढे काहीच नाही ना, पुढे काहीच नाही. स्पर्धा परीक्षांना गेलो तर त्याची कॉम्पिटिशन एवढी आहे, ते स्पर्धा परीक्षा नावाचा आजारच होऊन बसलाय. कारण मुलांना शेवटी तेच वाट बघतात. ते गेल्या 10-15 वर्षात खूप वाढलंय स्पर्धा परीक्षांचं. मी जेव्हा कॉलेजमध्ये होतो तेव्हा कोण तरुण बसायच नाही तो स्पर्धा परीक्षेला. आमच्याकडे असं म्हणायचं की ते UP बिहारवाले बसतात कारण त्यांना सरकार जायचं असतं, आपण आपले स्वतःचे रोजगार वगैरे करायचे असं आम्हाला वाटायचं. आता स्पर्धा परीक्षेचं गुणवण का वाढलंय, कारण ही जी मोबिलिटीचे चान्सेस नाही ना. बरोबर. आणि त्याचमुळे मराठी पण म्हणतात आम्ही आंदोलन करतो, आम्हाला रिझर्वेशन, कारण त्यांना काहीतरी दिसतं की हाच एक मार्ग आता उरलेला आहे, यातनं काहीतरी नोकरी मिळण्याचा, काहीतरी स्टॅबिलिटी यायचा. तर ह्याचे जे सगळे सामाजिक परिणाम आपल्याला दिसत आहेत ते उलट्या फेरवाटप व्यवस्थेचे सगळे आहेत. आज कुठलाही पॉलिटिशियन बघा तुम्ही, तर पॉलिटिशियनचा काहीतरी बिल्डर हा धंदा असेलच असेल. हो. बिल्डर असलाच पाहिजे तो, काहीतरी लागेबंदी असते. बरोबर. मग हे कुठनं येतं म्हणजे उदाहरणार्थ कसं होतं की आता वाईला आमची जमीन समजा तर वाई गाव आहे, इथे शेतजमिनीचे भाव वाढतात, लोकसंख्या वाढते, मग कोणतरी बिल्डर घर बांधतो, मग नीरज हातेकरसारखा माणूस काय करतो, बँकेतनं कर्ज काढतो त्याला देतो. म्हणजे हे होतंय काय की बँकेतनं नीरज हातेकरचे पैसे हे बँकेच्या मार्फत बिल्डरच्या खिशात जातात. एकूण उत्पादकता वाढते का, नीरज हातेकर इथे राहून काहीतरी प्रोडक्टिव्ह होतोय का, म्हणजे तो 1000 रुपये कमवतो तर 1,500 रुपये कमवतोय का, असं होत नाही. बरोबर. किंवा इथल्या आजूबाजूच्या व्यवस्थेची प्रोडक्टिव्हिटी वाढते का, असं होत नाही. MIDC वाढत नाही का, नाही वाढत. तर ह्या ज्या सगळ्या अडचणी आहेत या लक्षात घेऊन आपल्याला प्लॅनिंग केलं पाहिजे आणि ही खरं ग्रामीण अर्थव्यवस्थेची अडचण आहे. त्याच्यामुळे तुम्ही असं समारोपाला असं म्हटलं की अर्थभान किंवा अर्थसंकल्प आर्थिक गोष्टी या प्राधान्याने वरती यायला पाहिजे, ते आपल्याकडे येत नाहीत, त्याला महत्त्व दिलं जातं. चर्चेमध्ये आर्थिक गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. पण कसं होतं की एकूणच आज महाराष्ट्राची परिस्थिती कशी आहे, म्हणजे हाही मुद्दा घ्या की आता आपण मराठी विषय बोलतोय, पण जर महाराष्ट्राची आर्थिक परिस्थितीच वाईट असेल, आज महाराष्ट्रामध्ये जागतिक पातळीवरचा किंवा भारतीय पातळीवरचा एक कुठलाही मराठी भांडवलदार नसेल, मराठी उद्योगपती नसेल, कुठल्याही मोठ्या बँकेचा किंवा आंतरराष्ट्रीय गुगलचा वगैरे असा कोणीही मराठी मोठा मराठी नाव नाही, महाराष्ट्राकडे अर्थसत्ता नाही, जर मराठी मराठी भाषेची अस्मिता असलेले जे पक्ष आहेत हे पक्ष कधी वाढू शकतील, जेव्हा त्यांच्या मागे आर्थिक ताकद आहे, म्हणजे त्यांच्याकडे अशी माणसं आहेत की ज्यांच्याकडे पैसे आहेत, जे त्यांना पाठिंबा देत आहेत. जर अशी माणसंच नसतील, म्हणजे आज जर सगळी अर्थव्यवस्था इव्हन सरकार शहरातली अर्थसत्ता जर बिगर मराठी माणसांकडे असेल, मुंबईतले मोठे बिल्डर कोण आहेत, मोठे उद्योगपती कोण आहेत, मला एक मराठी नाव सांगा. आहेत आपले गरवारे वगैरे, हे म्हणजे ऑल्सो रॅन आहेत, आता खूप पाठीमागे पडलेले. जर आर्थिक नाड्याच समजा इतर लोकांच्या हातात महाराष्ट्राच्या असतील तर महाराष्ट्राची भाषा अस्मिता टिकेल कशी. दक्षिण भारतात असं झालेलं नाही ना. दक्षिण भारतात मोठे उद्योगपती आहे, शिवनागर सारखा उद्योगपती आहे. हे जे झालेलं आहे हे महाराष्ट्रात नाही झालं आणि त्यामुळे आपल्या आर्थिक कमतरता, आपली भाषा अस्मिता ही टिकणं अवघडच आहे ना. म्हणजे गरिबाची भाषा कशी टिकेल. पण मग आता ही जी सगळी परिस्थिती, ही जी सगळी दुर्दशा आहे, ही सावरण्याच्या दृष्टीनं काय व्हायला पाहिजे, सुधारण्याच्या दृष्टीने. मला वाटतं एकतर ग्रामीण पातळीवर पायाभूत सुविधांवर मोठी गुंतवणूक व्हायला पाहिजे
केरळमध्ये प्रत्येक गावामध्ये केरळमध्ये ग्रामपंचायतीची रचना त्यांनी अशी केली की एक ग्रामपंचायत किमान 25,000 लोकांची असते. प्रत्येक गावात आरोग्य सुविधा, पूर्ण आरोग्य सुविधा, माता मृत्यूदर जवळजवळ 0, बालमृत्यूदर जवळजवळ 0, शिक्षणाचं प्रमाण 90% वरती. आणि त्यांची जिल्हा प्लॅनिंग कमिटी जी असते तिचा अध्यक्ष ग्रामपंचायतवाले असतो, ग्रामसरपंच असतो. अच्छा. आपल्याकडे पालकमंत्री असतो. आणि पालकमंत्री असल्यावर कसं होतं की पैसे येतात आपल्याकडे जिल्हा परिषद गावांना देण्यासाठी. मग ते कामं कुठे निघतात की आमचा कुठेतरी आमदार कुठे आहे, आमचे मतदार कुठे आहेत, माझा कोणतरी पक्का निष्ठावंत कुठे आहे, अशा तऱ्हेची ती कामं होतात. आणि ही पद्धत बदलली पाहिजे. जास्त नियोजनपूर्वक पैसे खर्च करून आपल्याला पहिल्यांदा ग्रामपातळीवरच्या सुविधा या उत्तम केल्या पाहिजेत. शाळांवर शिक्षणाच्या दर्जावर गुंतवणूक केली पाहिजे. हे असं काहीतरी हिंदीची सक्ती करा किंवा काहीतरी शाळांना युनिफॉर्मच करा, हे दादाजी भुसे वगैरे, म्हणजे ते काय शिक्षण मंत्री, त्यांना का केलं, कोणी केलं, ह्यातनंच आपल्याला दिसतं की शिक्षणाला महत्त्वच नाही ना. बरोबर. म्हणजे शिक्षण मंत्री जर तुम्हाला निवडायचा असेल तर तो कोणतरी व्यवस्थित शिकलेला आणि त्याला ती व्यवस्था समजणारा पाहिजे. बरोबर. तसं काहीच नाही आहे. तर तिथे आपल्याला अधिक गुंतवणूक केली पाहिजे, आरोग्य सुविधांवर केली पाहिजे. आणि मग लहान लहान उद्योग जे आहेत, म्हणजे उदाहरणार्थ आपण लाडकी बहीण योजना आणली, तिथे आपण काय केलं आहे की मतासाठी पैसे फेकलेले आहेत. कालच मला एक जण बसलो होतो, एक जण म्हणलं आमच्याकडे 6 गाड्या आहेत, इथेच बसलो 6 गाड्या आहेत पण आमच्याकडे लाडकी बहीण मिळते सगळ्यांना. अहो, सरकारी कर्मचारी महिलांनी घेतले लाडकी बहिणीचे पैसे. महिलांना मदत करायची ते कशी करता येईल. लहान लहान गावांमध्ये लहान लहान उद्योग करणाऱ्या महिला आहेत. आज त्यांना हे मायक्रो फायनान्सवाले लुटत आहेत, लिटरली लुटत आहेत. भयानक आहे. शासनाने जर या महिलांचे छोटे गट करून गावात, जसं आता परिजीवन योजनामध्ये सतत परिजीविका उत्पादन योजना जशी आहे तशी आपण समजा एखाद्या गावामध्येच 2-3 हुशार शिकलेली मुलं नेमली, यांनी हे छोटे उद्योग आयडेंटिफाय केले, त्या छोट्या उद्योगांना काय हवं आहे, काय नको आहे, त्यांचं उत्पादन कसं वाढवता येईल, त्यांना मार्केटिंग कसं करता येईल, त्यांना कर्ज कशी व्यवस्थित मिळवता येतील, शासन त्यांना कर्ज देऊ शकतं अगदी कमी दराने. असं करून जर खालपासनं वर जर आपण बांधत गेलो ना तर आपल्याला हळूहळू खालनं वर विकास करता येईल. आणि अशी बरेच संधी आहेत पण आपण या सगळ्या संधींकडे दुर्लक्ष करतो. आणि आपण फक्त मोठं काहीतरी मेगा जे असं एकदम दिसेल म्हणजे भव्य दिव्य वगैरे, ते भव्य दिव्यचा नाद आपण, म्हणजे भव्य दिव्य ठीक आहे थोडंफार करा, पण लहान लहान गोष्टीमधनं जे करायला पाहिजे आपण, ज्या खऱ्या नळ्या जोडल्या पाहिजेत, तर ते करणं खूप आवश्यक आहे. महत्वाचं काय आहे आणि काय व्हायला पाहिजे, जरा थोडंसं गुंड पुंड दाऊदचे साथीदार यांना त्यांना पक्षात घेणं आणि त्याच्यामध्ये सगळा वेळ देणं, त्याच्यामध्ये सगळी एनर्जी वेस्ट करणं, ही भाषा ती भाषा लादणं, या सगळ्यापासून बाजूला काय व्हायला पाहिजे राज्याच्या हितासाठी आणि राज्यातील जनतेच्या हितासाठी ते हातेकर सरांनी सांगितलेलं आहे. गांभीर्य याचं राजकारण्यांना आहे का, सत्ताधाऱ्यांना आहे का, पुढच्या काळामध्ये आपण पाहू सगळेजण यावरती. सर धन्यवाद, फार महत्त्वाची माहिती दिली, आभारी आहे.